हेलो स्टूडेंट, मी रवि सर, श्री चौंडेश्वरी सायन्स अकॅडमी इचलकरंजी। विद्यार्थी मित्रों, आपण सेल सायकल सेल डिव्हिजन लेक्चर नंबर 5 मध्ये पोहोचले आहोत। तर सुरुवातीला काही एमसीक्यू आहे ते मला सांगायचे आहे। सांगा, स्प्लिटिंग ऑफ क्रोमोझोम मायटोसिसच्या कोणत्या फेज मध्ये होते? स्प्लिटिंग ऑफ क्रोमोझोम इन विच फेज माइटोसिस स्प्लिटिंग ऑफ क्रोमोजोम टेक प्लेस। सेकंड, माइटोसिसच्या कोणत्या फेज मध्ये तुम्हाला मेटा प्लेट पाहायला मिळत्या। त्यानंतर माइटोसिस मध्ये कोणत्या फेज मध्ये मॉर्फोलॉजी ऑफ क्रोमोजोम, तुम्ही क्रोमोझोमची मॉर्फोलॉजी पाहू शकताय। ओके, तर बघा, कंटिन्यू करूया आपण पुढं। काय आलं बघा, तर आपण आतापर्यंत काय केलं बघा, एक मिनिट बघा। तर या ठिकाणी आपण थोडंसं रिकॉल करूया। बघा, आपण काय करतोय, एक सेल आहे, या सेलनं आपली साईज वाढवली, म्हणजे काय म्हणणार, ग्रोथ केली, ग्रोथ। त्यानंतर काय करणार, दोन डॉटर सेल तयार केली, याचा अर्थ काय केली, डिव्हिजन केली, बरोबर आहे। ग्रोथला आपण काय म्हटलं, इंटरफेज। ग्रोथला आपण म्हणतोय इंटरफेज। इंटरफेज मध्ये G1, S, G2। डिव्हिजनला काय म्हणतोय, मायटोटिक फेज। मायटोटिक मध्ये काय येणार, कॅरोकायनासिस। कॅरोकायनासिस मीन्स डिव्हिजन ऑफ न्यूक्लियस। सायटोकायनासिस, डिव्हिजन ऑफ सायटोप्लाझम। कॅरोकायनासिस मध्ये काय येणार की मायटोसिस और मियोसिस। तर बघा, आपण काय केलंय, मायटोसिस पूर्ण करून घेतलंय। मायटोसिस मध्ये काय होत्या बघा, मायटोसिस मध्ये चार फेज होत्या। मायटोसिस मध्ये आपण पाहिलो मायटोसिस मध्ये आहे प्रोफेज, मेटाफेज, एनाफेज, टिलोफेज। तर प्रोफेज मध्ये काय झालं बघा, की प्रोफेज मध्ये अर्ली, मिडल, लेट। प्रोफेज मध्ये एंडला न्यूक्लियर मेम्ब्रेन अँड न्यूक्लियस डिसअपियर। मेटाफेज मध्ये न्यूक्लियर स्पिंडल अपरट्स फॉर्म, मेटाप्लेट फॉर्म। एनाफेज, स्प्लिटिंग ऑफ क्रोमोझोम। अँड टिलोफेज मध्ये काय होणार, क्रोमोझोम अपोजिट पोलला पोहोचल्यानंतर न्यूक्लियर मेम्ब्रेन रिअपेअर होणार, न्यूक्लियस रिअपेअर होणार। याचा अर्थ एक न्यूक्लियस पासून दोन न्यूक्लियस पूर्ण झाला। आता हे पूर्ण झाल्यानंतर ह्याला काय म्हटलं आपण, ह्याला कॅरोकायनासिस। ह्याला काय म्हटलं, कॅरोकायनासिस। कॅरोकायनासिस म्हणजे न्यूक्लियसचं डिव्हिजन झालं। न्यूक्लियसचं डिव्हिजन झाल्यानंतर आता काय व्हायला पाहिजे, सायटोकायनासिस व्हायला पाहिजे, बरोबर आहे। हे थोडासा रिकॉल पाहिलाय आणि आता काय करूया आपण, बघा, सायटोकायनासिस इट इन्वॉल्व डिव्हिजन ऑफ सायटोप्लाझम, की सायटोप्लाझमचं डिव्हिजन होणार। सायटोप्लाझमचं डिव्हिजन म्हणजे नुसतं फ्लुइड नाही आहे, सायटोप्लाझम मध्ये असतात सेल ऑर्गनल्स, पेशी अंगके असतात, मायटोकॉन्ड्रिया, गोल्गी बॉडी, ईआर, रायबोझोम, हे सर्व काय होणार, डिवाइड होणार। ॲनिमलमध्ये सेल फ्युरो मेथडने होत्या। काय सांगितलं बघा, इन जनरल प्रिपरेशन ऑफ सायटोकायनेसिस ब्रिंग अबाउट मेटाफेज ड्युरिंग विच सेल ऑर्गनल्स अरेंज देमसेल इक्वली ऑन आयदर साइड ऑफ इक्वेटर।
दिस डिस्ट्रीब्यूशन इज नॉट एक्झॅक्टली इक्वल. यांचं काय म्हणणं आहे बघा की मायटोसिस मध्ये मेटाफेजमध्ये जे काही त्याच वेळी सायटोप्लाझमचं डिवाइड व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे काय म्हणणार की सुरुवात झालेली आहे. आता म्हणणार ॲनिमल मध्ये सेल फ्युरो म्हणजे कसं होते बघा. ॲनिमल सेल मध्ये एक सेल आहे. या सेलनं काय केलं की दोन न्यूक्लियस झाल्यानंतर काय ना जी सेल मेम्ब्रेन आहे ती आतला काय झाल्या डीप मध्ये चालल्या डिप्रेशन मध्ये चालल्या. आणि नंतर काय झाले यानंतर दोन सेल तयार झालं. याला काय म्हणायचं दोन सेल इथं तयार झालं याला म्हणतो आपण सेल फ्युरो मेथड. काय म्हणणार सेल फ्युरो मेथड. प्रश्न विचारतात की ॲनिमल मध्ये सायटोकायनेसिस कोणत्या मेथडनं होतंय. तर ॲनिमल सेल आहे. ॲनिमल सेलमध्ये न्यूक्लियस डबल झाला. जो सेल मेंबरने आठ डीप कॉन्स्ट्रक्शन कराल्या आणि त्यानंतर दोन सेल तयार झालं याला म्हणतात की सेल फ्युरो मेथड. काय म्हणायचं सेल फ्युरो मेथड. ड्युरिंग एनाफेज कॅरोकायनेसिस अ डेन्सी बॉडी डेव्हलप इन मिडल इक्वेटर. ही सेल आहे. ह्या सेलमध्ये काय झालंय बघा की एक नॉर्च बनालाय आणि आत काय न्यूक्लियर स्पिंडल ॲपरेट्स आहे. क्रोमोझोम अपोजिटला मूव्ह कराल्या आणि याच वेळी या इक्वेटरच्या मध्ये एक डेन्सी बॉडी तयार होत्या. इथं काय होत्या एक बॉडी तयार होत्या डेन्सी बॉडी. इथे एक डेन्सी बॉडी तयार होत्या ह्याला म्हणायचं मिड बॉडी. काय म्हणायचं मिड बॉडी. काय म्हणायचं मिड बॉडी. परत बघा ड्युरिंग एनाफेज कॅरोकायनेसिस डेन्सी बॉडी डेव्हलप ऍट मिडल इक्वेटर दिस नोन ॲज मिडल बॉडी. द सेल मेम्ब्रेन डेव्हलप कॉन्स्ट्रक्शन. बघा ही सेल मेम्ब्रेन आत कॉन्स्ट्रक्शन आहे विच डिपन आत आत चालल्या. दिस कॉन्स्ट्रक्शन नोन ॲज सेल फिरो. यालाच म्हणायचं सेल फिरो. इट डेव्हलप सेंट्रीपेटली. बघा सेंट्रीपेटली म्हणजे काय म्हणणार बघा की बाहेरून आत पेरिफेरल पासून आत बाहेरून आत असं काय झालं ती आत यायला बाहेरून आत असं यायला याला म्हणायचं सेंट्रीपेटली. ऍट द एंड ऑफ टिलोफेज कॅरोकायनेसिस फायनली डिवायडेड इन टू टू डॉटर सेल. आणि सगळ्यात शेवटी टिलोफेज मध्ये दोन डॉटर सेल मध्ये डिवाइड केले जाते. द व्हॅल्यूम ऑफ डॉटर सेल इज हाफ अँड मदर सेल. दिस टाइप ऑफ कॅरोकायनेसिस कॉल सेल फ्युरो मेथड. काय म्हणते सेल फ्युरो मेथड. आता म्हणतात प्लांट इन प्लांट सेल प्लेट मेथड. प्लांट मध्ये सायटोकायनेसिस डिवाइड प्लांट मध्ये सायटोकायनेसिस जे डिव्हिजन आहे ते तुम्हाला सेल प्लेट मेथडनं पाहायला मिळतं. कुठलं सेल प्लेट मेथड. गोल्गी बॉडी इज द सेल ऑर्गनस दॅट ऍक्टिव्हली पार्टिसिपेट इन सेल वॉल फॉर्मेशन. आणि यावेळी की सेल वॉल बनण्यासाठी गोल्जी बॉडी काम करत्या. इट सिंथेसाइज अँड सिक्रेट ऑल दोज केमिकल दॅट आर रिक्वायर फॉर सेल वॉल फॉर्मेशन. सेल वॉल फॉर्मेशन बनण्यासाठी आता बघा काय होते बघा की काय केले प्लांट मध्ये काही आहे बाहेर सेल वॉल आहे आत सेल मेम्ब्रेन आहे. प्लांट मध्ये सायटोप्लाझमचं डिव्हिजन करताना प्रथम काय करायला पाहिजे मिडल लॅमेला तयार करायला पाहिजे. मिडल लॅमेलानंतर प्रायमरी वॉल तयार करायला पाहिजे. याचा अर्थ एक प्लेट तयार करायला पाहिजे आणि एक ही प्लेट तयार करण्यासाठी गोल्जी बॉडी काय करत्या काम करत्या. बरोबर आहे. तर गोल्जी बॉडी काय करते या ठिकाणी काही जे केमिकल आहे सेल वॉलला बनण्यासाठी काय काय पाहिजे सेल्युलोज पेक्टिन हेमिसेल्युलोज हे याचं पुरवायचं काम हे देण्याचं काम कोण करते गोल्जी बॉडी. आणि गोल्जी बॉडी काय करत्या काही असे पाऊच तयार करत्या त्याला म्हणतो आपण फ्रेग्मोप्लास्ट. विचारलं ते बघा फ्रेग्मोप्लास्ट इज प्रिकर्सर ऑफ सेल प्लेट सेल वॉल. फ्रेग्मोप्लास्ट इज द प्रिकर्सर ऑफ सेल प्लेट और सेल वॉल. तेच दिले बघा
गोल्गी बॉडी इज अ सेल ऑर्गेनस दैट एक्टिवली पार्टिसिपेट सेल वॉल फॉर्मेशन. इट सिंथेसाइज द सीक्रेट ऑल दोज केमिकल दैट आर रिक्वायर्ड फॉर सेल वॉल फॉर्मेशन. दिस केमिकल आर रिलीज्ड इन अ वेसिकल थ्रू द फ्रेमोप्लास्ट. तर इथे एनिमेशन जसं आले सेल प्लेट. द प्लेन अँड प्लेस सेल वॉल फॉर्मेशन डिटर्मिन बाय मायक्रोट्यूबुल. बघा कोणत्या ठिकाणी सेल वॉल बनवायचं आहे तो प्लॅन आणि प्लेस ती जागा आणि प्लॅन ठरवायचं काम कोण करत आहे मायक्रोट्यूबुल. ऍट द डिसाइड प्लॅन फ्रेग्मोप्लास्ट अरेंज देमसेल अँड फॉर्म अ सेल प्लेट. ठरलेल्या जागी फ्रेग्मोप्लास्ट काय करते जे काही केमिकल आणले गोल्जी बॉडी मधून तिथं काय करते रिलीज करत्या एक प्लेट तयार करत्या. फ्रेग्मोप्लास्ट आर प्रिकर्सर ऑफ सेल. हा महत्वाचा आहे बघा. फ्रेग्मोप्लास्ट आर द प्रिकर्सर ऑफ सेल प्लेट. नीट 2020 लक्षात ठेवा जाताना. द सेल प्लेट अल्टिमेट कन्वर्ट इन टू मिडल लॅमेला. लक्षात ठेवा सेल प्लेट ही नंतर मिडल लॅमेला मध्ये कन्वर्ट होत्या. मला आन्सर करा मिडल लॅमेला कशापासून बनलेले आहे. मिडल लॅमेला कशापासून बनले आहे कमेंट करा. बोथ द साइड मिडल लॅमेला सेल्युलोज गेट डिपॉझिटेड. बघा की ही जी प्रायमरी वॉल आहे मिडल लॅमेला आहे या मिडल लॅमेलाच्या बाहेर काय होणार या ठिकाणी प्रायमरी सेकंडरी टर्शरी. प्रायमरी सेकंडरी टर्शरी कारण हा सेल वेगळा आहे हा प्लांट सेल वेगळा आहे बरोबर आहे. ऍज रिझल्ट प्रायमरी. फक्त आपण आता काय सांगितलंय प्रायमरी सेल सांगितलंय. आता बघा एन्झायटी काय सांगते बघा. सायटोकायनेसिस मीन्स सायटोप्लाझमचं डिव्हिजन. काही लोकांना असं वाटतंय की सायटोप्लाझम म्हणजे लिक्विड नवं त्यामध्ये असणारं सेल ऑर्गनस मायटोकॉन्ट्रिया गोल्जी बॉडी ईआर लायझोजोम रायबोजोम हे सर्व काय होणार डिस्ट्रीब्युशन होणार. मायटोसिस ऑक्युम्युलेट्स नॉट ओनली सेग्रिगेशन ऑफ डी. बघा मी सरळ सांगतात की मायटोसिस मध्ये फक्त क्रोमोझोम सेग्रिगेट होऊन दोन न्यूक्लियस बनत नाहीत तर त्याचबरोबर सायटोप्लाझम मध्ये जे काही कंटेन आहेत ते डबल होतात आणि ह्यालाच म्हणायचं सायटोकायनेसिस. बट द सेल इट सेल्फ डिवाइडेड टू टू डॉटर सेल बाय सेपरेट प्रोसेस कॉल्ड सायटोकायनेसिस ऍट द एंड ऑफ विच सेल इज कम्प्लीट. आता मला परत सांगा की ऍनिमल मध्ये कमेंट करा आम्ही ऍनिमल मध्ये ऍनिमल सेलमध्ये सायटोकायनेसिस कोणत्या मेथडने होते आणि प्लांट सेलमध्ये सायटोकायनेसिस कोणत्या मेथडने होते. आताच तुम्हाला मी समजून सांगितले. ओके इन ऍनिमल सेल दे आर अचीव्ड ऍपरन्स फ्युरो सेल फ्युरो मेथड. द फ्युरो ग्रॅड्युअली डीपन अल्टिमेट जॉईन द सेंटर डिवायडिंग द सायटोप्लाझम. काय झाले बघा मी मगाचे सांगवलंय की ही जी सेल जी आहे समजा ही सेल आहे ही सेल आहे ह्यो जो भाग आहे तो डीप मध्ये चाललाय. ह्यो भाग काय चाललाय डीप मध्ये चाललाय. हे त्याचा न्यूक्लियस ह्यो हा न्यूक्लियस. तर सेल मेम्ब्रेन जी आहे ती डीप मध्ये कॉन्स्ट्रिक्शन डीपन इन कॉन्स्ट्रिक्शन आत आत असे चालल्या. याला म्हणायचं सेल फ्युरो सेल फ्युरो. प्लांट सेल हॅव क्लोज्ड विथ रिलेटिवली एक्सटेन्सेबल सेल वॉल. परंतु प्लांट मध्ये काय आहे बघा सर्वात बाहेर आहे सेल वॉल आणि त्याच्या आत आहे सेल मेम्ब्रेन. देअरफोर अंडरगोज सायटोकायनेसिस बाय डिफरंट मेकॅनिझम. म्हणून प्लांट मध्ये सायटोकायनेसिस वेगळ्या पद्धतीने होते. इन प्लांट सेल सेल वॉल फॉर वॉल फॉर्मेशन स्टार्ट सेंटर ऑफ सेल अँड ग्रो आउटवर्ड. प्लांट मध्ये मात्र काय होते उलट होते सेंटर पासून बाहेर असं जाते. सेंटर पासून हा सेंटर आहे तर पेरिफेरल सेंटरला म्हणते सेंट्रीफ्युगल. काय म्हणतोय सेंट्रीफ्युगल. सेल वॉल स्टार्ट सेंटर इथं इथनं बनायला चालू होत्या सेल वॉल इथनं बनत्या
आणि असं बहिर येते असं असं वरच्या बाजूला. याला म्हणायचं सेंट्रीफ्युगल. फॉर्मेशन ऑफ न्यू सेल वॉल बिगेन विथ फॉर्मेशन ऑफ सिंपल प्रिकर्सर कॉल्ड सेल प्लेट दॅट रिप्रेझेंट मिडल लॅमिला बिटवीन टू वॉल अँड टू ऍडजेसंट सेल. काय होते बघा की समजा माझ्याकडे काही आहे एक प्लांट सेल आहे. बघा मी काय करतो माझ्याकडे काही आहे ही प्लांट सेल आहे. ही काय आहे तिची सेल मेम्ब्रेन आहे आणि हा बाहेर काय आहे सेल वॉल. हे काय आहे बाहेर याला म्हणजे आपण सेल वॉल. सेल वॉल आत काय आहे सांगा ब्ल्यू कलर आहे सेल मेम्ब्रेन. आता काय झालं की पहिल्यांदा कॅरोकायनेसिस झालेला आहे बरोबर आहे दोन न्यूक्लियस बदललेले आहेत. आता फक्त काय करायचं आहे सायटोप्लाझम म्हणजे सायटोकायनेसिस व्हायचं आहे. मग सायटोकायनेसिस जर व्हायचं असेल तर प्रथम काय होणार समजा ही मिडल लॅमेला आहे हिला काय आली पहिला इथं सेंट्रल मिडल लॅमेला अशी बनायला लागली ही इकडं ही इकडं आणि सेल बनल्यानंतर ही बाजूला काय होणार मग ही सेल मेम्ब्रेन हिला आपली आपली मेम्ब्रेन करणार ही मेम्ब्रेन काय करणार आपली आपली तयार करणार. बघा बनलं का बघा आणि त्यानंतर काय होणार ही जो काही सेल वॉल आहे ही जी सेल वॉल वेगळी आली ही जी सेल वॉल वेगळी आली अशा प्रकारे दोन प्लांट सेल बनलं. बघा म्हणजे याचा अर्थ काय मिडल लेमेला मिडल लेमेला कशी आहे पेक्टिन पेक्टिन पासून बनलेले आहे. मिडल लेमेला पेक्टिन पासून बनलेले आहे. ऍट द टाइम ऑफ साइटोप्लाज्मिक डिव्हिजन ऑर्गनस लाईक माइटोकॉन्ड्रिया प्लास्टिड ग्लेड डिस्ट्रीब्युटेड इन टू टू डॉटर सेल. या ठिकाणी नुसतं फ्लुइडचं साइटोप्लाझमचं या ठिकाणी डिव्हायडेशन होत नाही तर यामध्ये असणारा माइटोकॉन्ड्रिया प्लांट असेल तर प्लास्टिड हे सर्व इक्वली दोन्ही सेलमध्ये डिस्ट्रीब्यूट केलं जात आहे. इन सम ऑर्गॅनिझम कॅरोकायनेसिस इज नॉट फॉलोड बाय सायटोकायनेसिस. काही ऑर्गॅनिझम मध्ये की कॅरोकायनेसिस म्हणजे न्यूक्लियसचं डिव्हिजन झाल्याबरोबर सायटोप्लाझमचं डिव्हिजन होत नाही बरोबर आहे आणि ह्या ठिकाणी मल्टी न्यूक्लिएट कंडिशन पाहायला मिळते. बघा समजा माझ्याकडे काही आहे चार सेल आहेत वन टू थ्री फोर हे चार सेल काय झाल्यात फ्यूज झाल्यात फ्यूज झाल्यात आणि एक मोठा सेल बनला वन आणि यात चार न्यूक्लियस आहेत याला काय म्हणणार मल्टी न्यूक्लिएट कंडिशन. मल्टी न्यूक्लिएट कंडिशन दुसरे पण आहे दुसऱ्या मेथड होऊ शकत्या. एक सेल आहे या सेलच्यातला हा न्यूक्लियस फक्त न्यूक्लियस डिवाइड व्हायला आहे वन टू थ्री फोर ह्याला आपण काय म्हणणार मल्टी न्यूक्लिएट कंडिशन. म्हणजे मल्टी न्यूक्लिएट कंडिशन दोन प्रकार असू शकतात. चार सेल एकत्र आलं मल्टी न्यूक्लिएट कंडिशन. एक सेल मध्ये फक्त न्यूक्लियस डिवाइड व्हायला आहे मल्टी न्यूक्लिएट कंडिशन. म्हणजे मल्टी न्यूक्लिएट कंडिशन दोन प्रकारची तुम्हाला पाहायला मिळतात बरोबर आहे. सिनसायझम सिनसायझम आणि दुसरा आहे सिनोसायटिक सिनोसायटिक. मल्टी न्यूक्लिएट कंडिशन दोन प्रकार आहे सिनसायझम अँड सिनोसायटिक. जे कोकोनट वॉटर आहे कोकोनट वॉटर जे लिक्विड आहे त्यामध्ये या ठिकाणी मल्टी न्यूक्लिएट कंडिशन पाहायला मिळतात. नारळाचं जे पाणी आहे हे मल्टी न्यूक्लिएट कंडिशनला शो केलं जाते. ओके थोडस इम्पॉर्टंट पॉइंट बघा द रेट ऑफ मायटोसिस डिक्रीज विथ द इन्क्रीज एज. जस जसं आपलं वय वाढत जातंय तर मायटोसिसचा रेट कमी वाढते ह्याला म्हणतोय आपण एजिंग. टर्म प्रोफेस मेटाफेज एनाफेज टिलोफेज प्रपोज्ड बाय ट्रॉसबर्गर. ट्रॉसबर्गरनी प्रोफेज मेटाफेज एनाफेज टिलोफेज टर्म वापरली. इंटरझोनल तुम्हाला माहित असेल की तुम्हाला एनाफेज मध्ये तीन प्रकारचं फायबर पाहिलं होतं बरोबर आहे पोल टू पोल सेंट्रोमेर टू पोल आणि क्रोमोझोम टू क्रोमोझोम. म्हणजे काय म्हणणार ह्या दोन क्रोमोझोम समजा हा एक बघा आणि दुसरा एक करतो मी असा
या दोघांच्या मध्ये, या दोघांच्या मध्ये जो काही, या दोघांच्या मध्ये दिसणारा कोण आहे, इंटरझोनल स्पिंडल फायबर. काय जाणले, इंटरझोनल फायबर पुष्ड क्रोमोझोम अपोजिट पोल, हे काय करते यार, अपोजिट पोलला खेचतात. कारण का, हा ह्या पोलला खेचला जातोय आणि हा ह्या पोलला खेचला जातोय. आणि या खेचण्यामध्ये हा जो इंटरझोनल जो स्पिंडल फायबर आहे तो हेल्प करतोय. इंटरझोनल स्पिंडल फायबर पुष्ड क्रोमोझोम टू अपोजिट पोल सो दॅट नोन ॲज पुशिंग बॉडी, याला म्हटलं जाते पुशिंग बॉडी. द केमिकल विच सेव्हरल अफेक्ट मायटोसिस अँड स्टॉप इट आर नोन ॲज मायटोटिक पॉयझन. काही केमिकल असं असतात की मायटोटिक होऊ देत नाही किंवा ती प्रोसेस तिने थांबवत्यात, त्याला म्हणायचं मायटोटिक पॉयझन, मायटोटिक पॉयझन. बघा लक्षात ठेवा की मायटोटिक मध्ये समजा न्यूक्लिअर स्पिंडल ॲपरट्स, बघा न्यूक्लिअर स्पिंडल ॲपरट्स जर नाही बनलं तर क्रोमोझोम सेक्रेट होतील काय अपोजिट पोलला, नाही क्रोमोझोम काय होणार नाही. हे जे क्रोमोझोम आहे इक्वेटरकडं, याला सेक्रेगेट व्हायचं असेल तर मायटोसिस मध्ये काय आलं पाहिजे, न्यूक्लिअर स्पिंडल ॲपरट्स बनायला पाहिजे. आणि हे थांबवण्याचं काम जे करतात त्यांना काय करायचं, त्यांना म्हणायचं मी मायटोटिक पॉयझन. दीज आर रायबो न्यूक्लियस इनहिबिट प्रोफेज, इथं काय आहे प्रोफेज PHASE, रायबो न्यूक्लियस काय करतोय प्रोफेज मध्येच थांबवतोय. मस्टर्ड गॅस हे जे क्रोमोझोम आहे जे फ्रेगमेंटेशन करतोय, तुकडं करतोय. कोल्सिसिन, लक्षात ठेवा कोल्सिसिन एक केमिकल आहे, ते मेटाफेज मध्ये काय करणार, मेटाप्लेट बनून देत नाही, म्हणजे न्यूक्लिअर स्पिंडल ॲपरेट्सला काय करतोय तो डिस्ट्रॉय करून टाकतोय. कोल्सिसिन ब्रेक न्यूक्लिअर स्पिंडल ॲपरेट्स सो प्रिव्हेंट क्रोमोझोम सेपरेट. न्यूक्लिअर स्पिंडल ॲपरेट्स जर नाही बनलं तर क्रोमोझोम सेपरेट होणार नाही. आणि ह्यामुळे काय होणार, पॉलीप्लॉडी डबल सेट, एका क्रोमोझोमचे दोन दोन सेट तुम्हाला पाहायला मिळणार. मायटोसिस अफेक्टेड बाय कोल्सिसिन, कोल्सिसिन मुळे मायटोसिस होऊ शकत नाही म्हणून म्हणतोय मायटोसिस सी. कोल्सिसिन ऑप्टेन फ्रॉम सीड कोल्सिसिन, कोल्सिसिन ऑप्टेन फ्रॉम सीड कोल्सिसिन युटेन प्लांट फॅमिली लिलीसी. कोल्सिसिन ज्या प्लांट पासून मिळते त्याचं नाव आहे ल्युटेन प्लांट, आणि हा प्लांट आहे लिलीसी, लिलीसी फॅमिलीमध्ये. आता दुसरा एक शब्द आलाय मिटोजन, आता याचं लक्षात ठेवा. मिटोजन आर दोज सबस्टन्स किंवा मिटोजन आर दोज केमिकल विच इंड्यूस, इंड्यूस म्हणजे सादर करणे किंवा प्रमोट, प्रमोट करणे. काही केमिकल असं असतात की काय करतात मायटोसिसला प्रोत्साहन देतात किंवा त्याला प्रमोट करतात, त्यांना म्हणायचं म्युटाजिन. आता ही कोणते आहेत बघा, म्युटाजिन ग्रोथ हार्मोन, इन्सुलिन, थायरॉक्झिन, गिबरलिन, सायटोकायनिन, ऑक्झिन, टेम्परेचर, स्टिरॉइड, लिम्फोकायनेस, इपिडर्मल ग्रोथ फॅक्टर आणि PDGF. स्पिंडल फायबर कॅन बी ऑब्झर्व विथ हेल्प ऑफ पोलराइज मायक्रोस्कोप, पोलराइज मायक्रोस्कोप तुमच्याकडे असेल तर तुम्ही स्पिंडल फायबर पाहू शकताय. मेटाफेज स्टेज क्रोमोझोम अरेंज देमसेल ऑन इक्वेटर, बघा मेटाफेज स्टेज क्रोमोझोम अरेंज देमसेल ऑन इक्वेटर की मायटोसिसच्या मेटाफेज मध्ये क्रोमोझोम असं स्वतःला अरेंज करतात, हा जो इक्वेटर आहे हा सेंट्रोमेर मधून पास होतोय, बरोबर आहे. फॉर द पर्पज, कारण का दे मूव इक्वेटर, आता हे जो क्रोमोझोम स्वतःला अरेंज करत असतात यामुळे यांची मुवमेंट पाहायला मिळते. हा समजा क्रोमोझोम इथं असेल तो मूव करत इथे येणार, हा क्रोमोझोम इथं आहे तो काय करणार मूव करत येणार, बरोबर आहे. ह्याला म्हणायचं मेटाकायनेसिस किंवा कॉन्ग्रेशन, असं म्हणूया. मेटाफेज मध्ये क्रोमोझोम इक्वेटर मध्ये अरेंज होण्यासाठी जी मुवमेंट करतात त्या मुवमेंटला म्हणायचं कॉन्ग्रेशन किंवा मेटाकायनेस. इन लेट प्रोफेज न्यूक्लिअर मेम्ब्रेन ब्रेक अप टू फ्रेगमेंट, तुम्हाला माहिती आहे की प्रोफेज मध्ये अर्ली मिडल लेट
न्यूक्लियर मेम्ब्रेन काय होत्या ब्रेक होत्या आणि काय होत्या इंडोप्लाज्मिक रेटिकुलमचा भाग बनत्या ह्यामध्ये जीन असतो सीडीके ह्यासाठी कॉज आहे रिस्पॉन्सिबल आहे. आता काय बघा ऍट एनाफेज क्रोमोझोम मोर मूव पाहिजे मोर ने मू एम ओ व्ही एम ओ व्ही क्रोमोझोम मूव टुवर्ड्स अपोजिट पोल. एनाफेज मध्ये बघा की काय आहे की क्रोमोझोम हे जे आहे ते अपोजिट पोलला मूव करायलात अपोजिट पोलला मूव करायलात. हे जे स्पीड काय असणार हे जे मुवमेंटचे स्पीड आहे 1 μm/min आणि एक क्रोमोझोमला खेचण्यासाठी 30 ATP कंझ्युम केले जातात किंवा वापरले जातात. कुठून इक्वेटर पासून पोल पर्यंत ह्या क्रोमोझोमला जर खेचायचं असेल तर आम्हाला 30 ATP खर्च करावे लागणार. किती 30 ATP लक्षात बघा ड्यू टू इंडो ऑस्मोसिस. आता इंडो सॉरी इंडो मायटोसिस म्हणजे काय बघा इंडो मायटोसिस क्रोमोझोम बिकेम डबल क्रोमोझोम डबल झाल्या बट नॉट सेपरेट परंतु सेपरेट झाले नाही इच अदर. इंडो मायटोसिस म्हणजे क्रोमोझोम डबल झाल्या परंतु क्रोमोझोम सेपरेट झाले नाहीयेत दे रिमेन अंटील एकत्र आहेत बाय सेंट्रोमेर. या सेंट्रोमेरला काय झाल्या की जॉईंट आहेत क्रोमोझोम 1, 2, 3, 4, 5 हे काय सेंट्रोमेरला जॉईंट झाल्या ह्याला म्हणायचं सिक कॉन्फ्रिगेशन सिक कॉन्सिपरेशन. लक्षात नॉर्मल सोमॅटिक सेल डज नॉट लाईक फ्युअर. एक नॉर्मल सोमॅटिक सेल आहे सोमॅटिक सेल काय आहे 2 years ही लाईफ टाईम राहू शकत नाही. एक वेळ तिला काय व्हायला लागते डेड व्हायला लागते. काय होणार डेड व्हायला लागते. नॉर्मल सोमॅटिक सेल डज नॉट लिव्ह फिवर कायमचं राहू शकत नाही आफ्टर अंडरगोईंग सर्टन फिक्स नंबर. समजा ह्या सेलनं ठरवलं असेल डीएनए न टिलोमेर सेंट टिलोमेर डीएनए हा आहे क्रोमोझोम हा त्याचा काय टिलोमेर इथं काय आहे डीएनए हा ठरवतोय की या सेलला किती वेळा डिवाइड व्हायचं आहे. समजा 20 times डिवाइड व्हायचं आहे 20 वेळा डिवाइड व्हायचं आहे 20 वेळा डिवाइड झाल्यानंतर ही सेल काय होणार डेड होणार. ह्याला म्हणायचं हाय फ्लिक लिमिट. काय आलंय हाय फ्लिक लिमिट आणि यावरनं ठरलं जाते की कोणती सेल किती वेळा डिवाइड करणार आहे आणि कधी डेड होणार आहे आणि ह्याच्यावरनं सुद्धा आपलं लाईफ ठरलं जाते. आपलं ह्युमन लाईफ जे आहे जर कोणताही अपघात झाला नसेल कोणताही डिसिजन झाला नसेल तर आपण काय करतोय 90, 95, 100 years आपण सर्व्हाइव्ह करू शकतोय. आणि हे ठरवण्याचं काम कोण करतंय तर हाय फ्लिक लिमिट ठरवलं जाते. परंतु कॅन्सरमध्ये हाय फ्लिक लिमिट नॉट ऑब्झर्व परंतु कॅन्सर सेल अशी आहे की इमोर्टल म्हणजे अमर. कॅन्सर सेल अशी आहे की ती मरणं विसरलेली आहे. तिला जो कापर्यंत न्यूट्रिशन मिळत राहणार ती काय करणार मल्टीप्लाय होत जात्या. म्हणून कॅन्सर सेल काय करते बघा की एकदा कॅन्सर बॉडीमध्ये झाला ऑन्कोजिन हा ऑन्कोजिन एकदा बॉडीमध्ये काय आला एक्सप्रेस व्हायला आला तर सेल सतत डिवाइड करत्या आणि डिवाइड होऊन एक ट्यूमर बनवत्या. जो कापर्यंत बॉडीमध्ये न्यूट्रिशन असत्या तो कापर्यंत सेल डिवाइड होणार. म्हणून कॅन्सरला इमॉर्टल सेल म्हटलं जाते जी कधीच काय होत नाही डेड होत नाही. ह्याचा जो भाग आहे ह्युमन हेल्थ डिसीजेस मध्ये तुम्हाला पाहायचा आहे. ओके तर या ठिकाणी लेक्चर नंबर आपला 5 कंप्लीट होतोय. अजून 2 lectures झाल्यानंतर सेल सायकल सेल डिव्हिजन हा भाग आपला कंप्लीट होईल. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण बघूया की या ठिकाणी मियोसिस बघूया. ओके बाय.